ते मोठं तळ ते तळ्याच्या अलीकडे इथे आपल्या गाड्या पार्क आहे आणि जंगल वाटेने आपण ट्रेक करत त्या समोरच्या टप्पा चढून जर वरती आला तर समोरची गुहा दिसते. तो गुहेच्या तिथे रस्ता निघतो. ट्रेक करून तिथपर्यंत येऊन पोहोचतो. तिथून आपण साईडने येऊन इथपर्यंत येऊन पोहोचतो. आणि आता हे समोर जी गडद गणपतीच्या ज्या गुहेमधली सगळ्यात मोठी जी गुहा आहे केव्ह ती समोर आहे इथे. ते चला आपण जाऊन पाहूया काय काय.